नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान। आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा। आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स टी। अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे 9421 72 71 48। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रालयात आज पदभार स्वीकारलाय। मुख्यमंत्री कार्यालयातील दालनात दिवंगत बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचे फोटो लावण्यात आलेत। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सकाळी मंत्रालयात 6व्या मजल्यावर आपल्या दालनात प्रवेश केलाय। मुख्यमंत्री शिंदे यांनी पदभार स्वीकारण्याआधी समर्थक आमदारांकडून पुष्पगुच्छ देऊन मंत्रालयात त्यांचं स्वागत करण्यात येत होतं। पूजा केल्यानंतर शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारलाय। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंत्रालयात दाखल झाल्यानंतर मोठा उत्साह दिसून आलाय। त्यांचं स्वागत करण्यासाठी समर्थक, आमदार, पदाधिकारी, अधिकारी यांची गर्दी झाली होती। मंत्रालयात आगमन झाल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन केलंय। त्यानंतर 6व्या मजल्यावरील दालनासमोर सुवासिनींनी मुख्यमंत्र्यांना औक्षण केले। मुख्यमंत्री शिंदेंच्या दालनात बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघेंचा फोटो लावण्यात आलाय। कार्यभार स्वीकारल्यावर मुख्यमंत्र्यांनी उपस्थित सचिवांशी चर्चा करून खऱ्या अर्थानं आपल्याला सर्व घटकांना सोबत घेऊन गतिमान पद्धतीनं कारभार करण्यावर भर द्यावयास सांगितलंय। दरम्यान मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी प्रबोधनकार केशव ठाकरे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतींना वंदन केलंय। दादर येथील संयुक्त महाराष्ट्र स्मृती दालनास मुख्यमंत्री शिंदे यांनी भेट दिली आहे। यावेळी आमदार सदा सरवणकर, सहाय्यक आयुक्त प्रशांत सकपाळ, दालनाच्या व्यवस्थापक निलिमा कामत उपस्थित होत्या। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।